थीटा म्हणजे काय असतं तर थीटा इज द ॲम्प्लिट्यूड ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, इट इज द ॲम्प्लिट्यूड ऑफ झेड और इट इज कॉल्ड ॲज द आर्ग्युमेंट ऑफ झेड. ती काय आहे, ॲम्प्लिट्यूड किंवा आर्ग्युमेंट ऑफ झेड आहे. त्या कॉम्प्लेक्स नंबरचं काय आहे, ती ॲम्प्लिट्यूड किंवा आर्ग्युमेंट आहे. कुठलाची, त्या कॉम्प्लेक्स नंबरची. म्हणजे एखादा कॉम्प्लेक्स नंबर तुम्हाला देतात आणि सांगतात वी कॅन एक्सप्रेस दिस कॉम्प्लेक्स नंबर इन टू पोलार फॉर्म. तो कॉम्प्लेक्स नंबर कशात लिहायला सांगतात, पोलार फॉर्ममध्ये आपल्याला लिहायला सांगतात. तर तो कसा लिहायचा पोलार फॉर्ममध्ये, त्याचं आपण काही एक्झाम्पल पाहूया. बघा, ठीक आहे. बघा, इफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इज लाईक दॅट 1 + i. मी 1 + i काय घेतो, कारण ते सोपं आहे समजायला म्हणून 1 + i सांगतो लगेच. ठीक आहे. आता सपोज दॅट आपल्याला असं सांगितलं की एक्सप्रेस द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. क्वेश्चन इज दॅट एक्सप्रेस गिवन कॉम्प्लेक्स नंबर इन टू पोलार फॉर्म. वेरियस फॉर्म आहेत कॉम्प्लेक्स नंबरचे, त्याच्यापैकी एक मोस्ट इम्पॉर्टंट टाईप दॅट इज कॉल्ड एज अ पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. एक्झाम्पल इज दॅट झेड इज इक्वल टू 1 + i. आता झेड इज इक्वल टू 1 + i चं आपल्याला काय करायचं, यू कॅन कन्वर्ट दिस इन टू द पोलार फॉर्म. हा कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला पोलार फॉर्ममध्ये रिप्रेझेंट करायचा आहे. तर कसा रिप्रेझेंट करायचा, हा क्वेश्चन जेईला बऱ्याच वेळा विचारतात की एक्सप्रेस द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इन टू द पोलार फॉर्म. फक्त ह्याच्या हे जे काही 1 + i दिले त्याच्याऐवजी थोडंसं वेगळं एक्झाम्पल विचारतात, हार्ड एक्झाम्पल. बघा, तर काय करायचं, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला माहीत आहे की आपल्याला पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला आठवलं पाहिजे. मग काय करूया, सिन्स व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ झेड, झेड इज इक्वल टू 1 + i. आता 1 + i जर झेड इज इक्वल टू दिला असेल तर इक्वेशन 1 बघा, इक्वेशन 1 ऑन कंपेरिंग कोणाबरोबर केलं, झेड इज इक्वल टू सपोज a + bi बरोबर केलं. तर व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ a इज अ 1, b इज अ 1. ओके. आता पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला माहीत आहे, पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर आपण आता डिस्कस केला. मग त्यासाठी काय कोणाची गरज असते, वी नीड टू फाइंड हिअर थीटा अँड झेड. तुम्हाला काय माहिती पाहिजे, थीटा आणि झेड ह्याच्यामध्ये माहीत पाहिजे ॲट एनी हाऊ. मग काय करावं लागेल, फर्स्ट ऑफ ऑल टू फाइंड द फर्स्ट ऑफ ऑल टू फाइंड द झेड, दॅट इज मॉड झेड. मॉड झेड म्हणजेच काय असतं, आपण आर पण लिहू शकतो. आर म्हणजे काय असतं, त्या कॉम्प्लेक्स नंबरचं डिस्टन्स असतं कोणापासून, ओरिजिनपासून त्या कॉम्प्लेक्स नंबरचं डिस्टन्स काढतो, म्हणजेच आपण मॉड्युलस काढतो. हां, तर 1 + 1 किती येणार, 2 येणार. दॅट इज मीन बाय मॉड्युलस ऑफ झेड इज इक्वल टू 2. व्हॉट इज मीन बाय थीटा, तुम्हाला माहिती आहे जर थीटा कुठं राहतोय, आता तुम्ही कोणतीही सिस्टीम इथं यूज करा थीटा काढण्यासाठी, आयदर यू यूज द प्रिन्सिपल आर्ग्युमेंट और यू ऑल्सो यूज द जनरल आर्ग्युमेंट, त्याच्यात काही प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे. पण मला सांगा आता याच्यामध्ये थीटा कुठं राहतो, दॅट इज मीन बाय गिवन कॉम्प्लेक्स नंबर a इज ग्रेटर दॅन 1, b इज ग्रेटर दॅन a इज ग्रेटर दॅन 0, b इज ग्रेटर दॅन 0. दॅट इज मीन बाय द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन विच क्वाड्रंट, द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द फर्स्ट क्वाड्रंट. जर तो फर्स्ट क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर आपण फॉर्म्युला यूज करतो थीटा इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ b बाय a. डायरेक्टली हाच फॉर्म्युला यूज करतो. सम पीपल्स आर टू राईट हिअर x + yi तरी चालेल, y/x येईल त्यावेळेस, नोटेशनमध्ये काही नाही आहे. tan इनवर्स ऑफ b बाय a. व्हॉट इज द b, tan इनवर्स ऑफ b किती आहे, 1 आहे. ही किती आहे, 1. मग tan इनवर्स ऑफ 1 किती असतो, 45 डिग्री आला. म्हणजे थीटा किती आला तुमचा, 45 डिग्री आला. देअरफॉर थीटा इज इक्वल टू 45 डिग्री. मग देअरफॉर वी नो दॅट पोलार फॉर्म ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर, लक्षात ठेवा, पोलार फॉर्म ऑफ झेड इज काय असतो, झेड इज इक्वल टू, आय राईट, आर इंटू कोसाइन ऑफ थीटा प्लस आय साइन थीटा. झेड इज इक्वल टू आर इज इक्वल टू कॉस थीटा प्लस आय साइन थीटा येणार. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ आर, आरची व्हॅल्यू मग आपण इन्व्हेस्टिगेट केलेली आहे, ती किती आलेली आहे, √2. किती व्हॅल्यू आलेली, √2 इंटू कोसाइन ऑफ थीटा. आता थीटाची व्हॅल्यू किती आहे, 45 डिग्री आहे, तर आपण आहे तशी लिहूया. थीटा इज इक्वल टू 45 डिग्री प्लस आय साइन ऑफ 45 डिग्री. देअरफॉर मग काय येणार, √2 इंटू कॉस ऑफ 45 डिग्री प्लस आय साइन ऑफ 45 डिग्री. तुम्ही जर ॲक्च्युली हे इन्व्हेस्टिगेशन केलं तर तुम्हाला हेच मिळणार आहे. म्हणजे आपण फक्त काय केलं, हा कॉम्प्लेक्स नंबर एका दुसऱ्या सिस्टीममध्ये लिहिला. म्हणजे दॅट इज मीन बाय आवर द कॉम्प्लेक्स नंबर 1 + i is the given form is known as the polar form of the given complex number. पोलार फॉर्म म्हणजे काय असतं, ॲक्च्युली त्याच्यामध्ये पोलार कोऑर्डिनेट येत असतात. पोलार कोऑर्डिनेट म्हणजे काय असतं, आर आणि थीटा. आर अँड थीटा इज कॉल्ड ॲज द पोलार कोऑर्डिनेट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर, आर कॉमा थीटा. आणि पोलार कोऑर्डिनेट मग कोण आहेत, √2 आणि 45 डिग्री. लक्षात ठेवा, म्हणजे गेलेला कॉम्प्लेक्स नंबर आपण ह्या भाषेत जर लिहिला तर त्याला काय म्हणायचं, पोलार फॉर्म म्हणायचं. पोलार फॉर्म म्हणजे काय असतं, ज्याच्यामध्ये आर आणि थीटा इन्क्लूड असतात, त्या फॉर्मला आपण पोलार फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर म्हणतो. म्हणजे ह्याची व्हेरियस एक्झाम्पल आपण
क्वेश्चन बँक सोडवत असताना आपण घेऊया. फक्त ही थिअरॉटिकल एक्झाम्पल मी एक्सप्लेन करण्यासाठी, ही थिअरी एक्सप्लेन करण्यासाठी हे एक्झाम्पल सोपं आहे म्हणून ते घेतलं. सपोज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इज ओनली आय. आता तुम्हाला असा क्वेश्चन विचारला की एक्सप्रेस द गिवन कॉम्प्लेक्स नंबर झेड इज इक्वल टू आय इन टू द पोलार फॉर्म. आता हे पोलार फॉर्ममध्ये लिहिता आलं पाहिजे. दिलेला कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला पोलार फॉर्ममध्ये लिहायचा आहे सपोज. तर फर्स्ट ऑफ ऑल यू मस्ट नो की त्या कॉम्प्लेक्स नंबरने ओरिजिनपासून किती डिस्टन्सवरती आहे आणि ओरिजिनवरती त्यांनी किती अँगल क्रिएट केलेला आहे. लक्षात ठेवा, हे आपल्याला माहीत झालं पाहिजे. म्हणजे काय करूया, सपोज आय राईट झेड इज इक्वल टू आय. झेड इज इक्वल टू आय लिहिलं. मग काय येणार याच्यामध्ये, झेड इज इक्वल टू आय लिहिल्यानंतर दिस कॉम्प्लेक्स नंबर कम्पेअरिंग विथ द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर दॅट इज ए प्लस बी आय. व्हॉट इज ए, ए किती आहे रे बाळांनो, 0. व्हॉट इज बी, बी इज इक्वल टू 1. मग आपल्याला माहीत आहे हा कॉम्प्लेक्स नंबर ए 0 आणि बी 1 आहे. याचा अर्थ हा कॉम्प्लेक्स नंबर कोणत्याही क्वाड्रंटमध्ये नसणार आहे. हा ऑन दी ॲक्सिस असणार आहे. कुठं असणार आहे, ॲक्सिसवरती असणार आहे. म्हणजे तुम्हाला जर ह्याचं ग्राफिकल सेन्स माहीत असेल, दॅट इज मीन बाय आर्गन डायग्राम, तर हा कोणता ॲक्सिस असतो, हा रिअल ॲक्सिस असतो. हा कोणता ॲक्सिस असतो, इमॅजिनरी ॲक्सिस असतो. जिथे एक्स आणि वाय ॲक्सिस एकत्र येतात त्याला काय म्हणतो आपण, ओरिजिन म्हणतो. एक्स आणि वाय ॲक्सिस जिथे एकत्र येतात त्याला काय म्हणतो, ओरिजिन म्हणतो. म्हणजे 0,1 हा कॉम्प्लेक्स नंबर, म्हणजे हा ही ऑर्डर्ड पेअर कुठं लाईज करणार, आय म्हणजे दॅट इज मीन बाय हिथं असणार आय. मग विदाउट एनी कम्प्युटेशन तुम्हाला अकॉर्डिंग टू द ग्राफ लगेच कळालं पाहिजे की आय 0 पासून ओरिजिनपासून त्याचं डिस्टन्स आय म्हणजे किती आहे, दॅट इज 1. म्हणजे मी डायरेक्ट लिहितो आर इज इक्वल टू किती आहे, 1 आहे. आणि थीटा किती येणार, ह्याने अँगल किती क्रिएट केलं आहे सांगा बरं. अँगल किती क्रिएट केलेलं आहे, अँगल केलेला आहे 90 डिग्री. सो दॅट इज इक्वल टू π/2. मग थीटा किती आला, π/2. मग देअरफॉर आपल्याला काय डिस्कस करायचं होतं, ह्या गिवन कॉम्प्लेक्स नंबर पोलार फॉर्ममध्ये लिहायचा होता. सो व्हॉट इज द पोलार फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, दॅट इज झेड इज इक्वल टू आर इंटू कोसाइन ऑफ थीटा प्लस आय साइन थीटा. हे आपण लिहितो. कॉस थीटा इज इक्वल टू आर इज इक्वल टू ब्रॅकेटमध्ये कॉस थीटा प्लस आय साइन थीटा. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ आर, आर इज अ 1. कॉस ऑफ थीटा, थीटा किती असतो इथं आलेलं आहे π/2 प्लस किती आला, आय साइन ऑफ π/2. आणि मग हे लिहिल्यानंतर हे काय झालं, दॅट इज इक्वल टू झेड. ह्याला काय म्हणायचं आपण, दिस इज नोन ॲज द पोलार फॉर्म ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर विच इज रिक्वायर्ड पोलार फॉर्म ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. हे जर ॲक्च्युली तुम्ही कॅल्क्युलेट केलं, म्हणजे ह्याचं जर सिम्प्लिफिकेशन केलं तर कॉस π/2 किती असतो, 0 असतो. आन्सर येणार आय साइन π/2. साइन π/2ची व्हॅल्यू किती येते, 1 येते. आणि आय इंटू 1 यू गॉट आय, दॅट इज मीन बाय द कॉम्प्लेक्स नंबर. हाच कॉम्प्लेक्स नंबर येणार. तो जर हिता असेल तर काय येईल रे, समजा कॉम्प्लेक्स नंबर -आय असेल तर काय येणार आहे, जर तुम्ही ह्या सिस्टीममध्ये गेला तर ते येणार 3π/2 आणि असं जर गेला तर किती येणार, -π/2. आर यू अंडरस्टँड इट. तुम्ही असं जावा किंवा तसं जावा, व्हॅल्यू तर सेमच येत असतात. जनरल आर्ग्युमेंट असो किंवा प्रिन्सिपल आर्ग्युमेंट असो, त्याची व्हॅल्यू काय असते, त्या पॉईंटची सेमच असते. हे झालं आपलं काय झालं डिस्कशनमध्ये पोलार पोलार फॉर्म ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. पोलार फॉर्ममध्ये 2 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक कोणती गोष्ट आहे की त्याचं डिस्टन्स कोणापासून, एका फिक्स पॉईंटपासून, दॅट इज ओरिजिनपासून. आणि दुसरी गोष्ट त्या रेने किंवा त्या कॉम्प्लेक्स नंबर जो झेड असेल त्याने केलेला अँगल कोणावरती, पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसवरती. ह्या 2 गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्याला म्हणतो आपण पोलार फॉर्म ऑफ अ गिवन कॉम्प्लेक्स नंबर. आता पोलार फॉर्म झाल्यानंतर दुसरा एक फॉर्म्युला आहे, त्याचं नाव आयलर फॉर्म्युला, दॅट इज ऑल्सो नोन ॲज युलर फॉर्म्युला. लक्षात ठेवा, युलर फॉर्म्युला. युलर फॉर्म्युला कसा एक्सप्रेस करायचा त्याच्यावरती काही एक्झाम्पल परीक्षेला विचारले जातात आणि त्याचं ॲप्लिकेशन डी मूव्हियर्समध्ये आपण बऱ्याच वेळा वापरलेलं असतं. बघा, तर आपण आता डिस्कस करूया की व्हॉट इज मीन बाय द आयलर फॉर्म्युला और इट इज नोन ॲज ऑल्सो युलर फॉर्म्युला. युलर फॉर्म्युला म्हणजे काय असतं बघा, युलर फॉर्म्युला. तर युलर फॉर्म्युला एक्सप्रेस करण्यासाठी आपण एक्सपोनेन्शियल वापरतो. ई रेश टू द पॉवर आय थीटा इज इक्वल टू कोसाइन ऑफ थीटा प्लस आय साइन थीटा. जेईसाठी फक्त तुम्हाला फॉर्म्युलेच माहिती असावे लागतात, जास्त थिअरी माहिती असण्याची आवश्यकता नाही. त्याच्या ट्रिक्स वगैरे वापरले की लगेच आपल्याला त्याचा आन्सर मिळतं. ओके, सो ई रेश टू आय थीटा इज इक्वल टू कॉस थीटा प्लस आय साइन थीटा. याला काय म्हणतो आपण, युलर्स किंवा आयलर्स फॉर्म्युला. लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की थीटाची व्हॅल्यू जशी बदलेल तसे कॉस ऑफ समथिंग प्लस आय साइन ऑफ समथिंग येणार. इथं थीटा इक्वल टू 45 टाकलं तर काय येणार, कॉस 45 प्लस आय साइन 45. ओके, आणि हा एक फॉर्म्युला सर्वांनी लक्षात ठेवायचा. आणि सेकंड फॉर्म्युला ई रेश टू मायनस आय थीटा. ई रेश टू मायनस आय थीटा ज्यावेळेस लिहितो, वेनएवर आय राईट द ई रेश टू मायनस आय थीटा, थीटा रिप्लेस बाय मायनस थीटा, यू गॉट कॉस मायनस थीटा, बट कॉस मायनस थीटा इज द कॉस थीटा, सो I write cos of theta, and I sin of theta, here I write minus of theta, I sin of minus of theta. So sin of minus theta हा काय असतो, मायनस साइन थीटा असतो. म्हणजे ह्याचा आन्सर काय येणार फायनली, cos theta मायनस
आय साईन थिटा. जर ई रेश टू मायनस आय थिटा असेल तर तुम्ही हे असं लिहायचं आणि ई रेश टू पॉझिटिव्ह आय थिटा असेल तर हे असं लिहायचं. दॅट इज कॉल्ड ॲज द युलर्स फॉर्म्युला. लक्षात ठेवा, दॅट इज कॉल्ड ॲज द युलर्स फॉर्म्युला. दिस इज एक्सप्रेशन फॉर द युलर्स फॉर्म्युला. त्याच्यानंतर आणखी एक फॉर्म्युला आहे, म्हणजे दिलेला कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला युलर्स फॉर्म्युल्यामध्ये जर सांगितलं रिप्रेझेंट द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इन टू द युलर्स फॉर्म, तर ह्याच्यामध्ये तो कॉम्प्लेक्स नंबर फर्स्ट ऑफ ऑल टू कन्वर्ट इन टू द पोलार फॉर्म. पहिल्यांदा तो काय करायचा, पोलार फॉर्ममध्ये रिप्रेझेंट करायचा. म्हणजेच त्याच्यामध्ये तुम्हाला काय माहिती पाहिजे, युलर्स फॉर्म्युलेसाठी फक्त थिटाच ॲक्च्युली माहिती पाहिजे. ठीक आहे, त्याची आर्ग्युमेंट काढली तरी चालेल. म्हणजे आपल्याला एखादा कॉम्प्लेक्स नंबर दिला, सपोज 1+i, आणि सांगितलं की टू कन्वर्ट द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इन टू द युलर्स फॉर्म. बट हाऊ टू कन्वर्ट द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इन टू द युलर्स फॉर्म. तर 1+i हा जो कॉम्प्लेक्स नंबर आहे ह्याने थिटा किती येतो, 45 डिग्री येतो. म्हणजे ई रेश टू I45 आलं, आणि ई रेश टू I45 दॅट इज मीन बाय cos 45 plus I sin 45. That is mean by this is expression for the Euler's formula. Okay. Now we will go the next theorem, that is de Moivre's theorem. आता de Moivre's theorem आहे तो अतिशय महत्त्वाचा theorem आहे. लक्षात ठेवा, त्याचे ॲप्लिकेशन खूप मोठं आहे. तर व्हॉट इज द स्टेटमेंट ऑफ द de Moivre's theorem. DEMO बघा, de Moivre's theorem मध्ये लिहित असताना MOI VER de Moivre's theorem अपॉस्टॉल द्यायचं आणि लिहायचं de Moivre's theorem. डी मूव्हियर्स थेरमचं स्टेटमेंट जे आहे ते फार सिम्पल आहे, पण ते आपल्याला प्रत्येक एक्झाम्पलमध्ये कधी कधी वापरावं लागतं का, तर ते आपण थोडंसं ते झाल्यावरती पाहूया. बघा, एक्झाम्पलमध्ये जर एखादी ऑर्डर दिली की अप्लाय द डी मूव्हियर्स थेरम किंवा सिम्प्लिफाय द गिवन रिलेशन, त्यावेळेस आपण डी मूव्हियर्स थेरमचा उपयोग करतो. ओके, आता डी मूव्हियर्स थेरममध्ये काय विचारलं जातं बघा, व्हॉट इज दॅट स्टेटमेंट ऑफ द डी मूव्हियर्स थेरम. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. कॉस ऑफ थिटा प्लस आय साईन थिटा रेश टू द पॉवर जर n असेल, कॉस थिटा प्लस आय साईन थिटा रेश टू द पॉवर जर n असेल, तर अकॉर्डिंग टू द डी मूव्हियर्स थेरम हे जे n आहे पॉवरचं ते काय करतं, अँगलला मल्टिप्लाय करतं. म्हणजे काय येतं, कोसाईन ऑफ n थिटा प्लस आय साईन ऑफ n थिटा. लक्षात ठेवा, दिस इज कॉल्ड ॲज द डी मूव्हियर्स थेरम. हा तुमचा काय आहे, डी मूव्हियर्स. तर सपोज 6 असतं तर मी काय केलं असतं, कॉस ऑफ 6 थिटा प्लस आय साईन ऑफ 6 थिटा घेतलं असतं. म्हणजे पॉवर जशी बदलेल तसंच अँगलला ती काय करायची, डायरेक्टली मल्टिप्लाय करायची. ह्याला काय म्हणायचं, दिस इज अ स्टेटमेंट फॉर द डी मूव्हियर्स थेरम. आता मी काय करतो, फाइंड आउट द रिलेशन बिटवीन द डी मूव्हियर्स थेरम अँड आयलर्स थेरम. ह्या दोघांचं मला काय करायचं, रिलेशन फाइंड आउट करायचे. तर दिस स्टेटमेंट असं पण आपण लिहू शकतो बघा, अकॉर्डिंग टू द आयलर्स. कॉस थिटा प्लस आय साईन थिटा ह्याची व्हॅल्यू किती आहे, ई रेश टू आय साईन थिटा. लक्षात ठेवा, ह्याची व्हॅल्यू किती आहे, और ई रेश टू द पॉवर, म्हणजे मी असं पण लिहू शकतो ई रेश टू द आय थिटा, म्हणजे कॉस थिटा प्लस आय साईन थिटाचं एक्सप्रेशन काय, ई रेश टू आय थिटा, आणि हे काय लिहिलं, फक्त n लिहिलं, ई रेश टू आय थिटा रेश टू द पॉवर n इज इक्वल टू काय लिहू शकतो आपण, ई रेश टू आय इन टू एन थिटा. आणि अकॉर्डिंग टू द युलर्स फॉर्म्युला यू गॉट इट, हेच तुम्हाला परत येणार आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो, दिस एक्सप्रेशन कॅन बी ऑल्सो राईट दिस फॅशन ई रेश टू आय थिटा. इन एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये सुद्धा आपण ते एक्सप्रेशन लिहू शकतो. ह्याला म्हणायचं डी मूव्हियर्स थेरम आणि युलर्स थेरमचे ॲप्लिकेशन. बघा, त्याच्यानंतर आपण काही एक्झाम्पल पाहणार आहोत. दे आर व्हेरी इम्पॉर्टंट रोल फॉर द पॉईंट ऑफ एक्झाम. बघा, ह्याच्यामध्ये थेरीची फक्त एक थोडासा बीट राहिलेला आहे, आणि तो म्हणजे कोणता, एक स्क्वेअर रूट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, आणि दुसरं राहिलेलं आहे की क्यूब रूट ऑफ युनिटी. हे दोनच बीट ह्याच्यातले राहिलेले आहेत. आणि ह्या कॉम्प्लेक्स नंबरमध्ये हेच फक्त 2 क्वेश्चन किंवा एक क्वेश्चन जे येईल सारखा विचारला जातो कॉम्प्लेक्स नंबरचा, त्या पद्धतीने आपण जाऊया. ठीक आहे, बघा आपल्याला आता सम व्हेरियस एक्झाम्पल्स मी थोडीशी डिस्कस करतो. बघा, प्रॉब्लेम्स ऑन द कॉम्प्लेक्स नंबर. तर फर्स्ट प्रॉब्लेम आहे की आयच्या संदर्भात आहे की व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय. वी नो दॅट द व्हॅल्यू ऑफ आय इज इक्वल टू किती असतं, आय इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ -1 असतं. आपल्याला छोटी छोटी एक्झाम्पल एक्झाममध्ये सुद्धा विचारली जाऊ शकतात, कारण त्याच्यावरूनच मोठी मोठी एक्झाम्पल सॉल्व करता येतात. बघा, असं असतं की असं सपोज वी हॅव टू गिवन दॅट एक्सप्रेस, द प्रॉब्लेम इज दॅट एक्सप्रेस आय रेश टू द पॉवर -35, आय रेश टू द पॉवर -35 into a plus ib form, and find the value of a and b. असं तुम्हाला क्वेश्चन विचारला. काय क्वेश्चन आहे, we want to express the I raised to -35 into the a plus ib form and we have to compute the values of a and b. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला माहीत आहे, अकॉर्डिंग टू द प्रिव्हियस स्टडी आपण
व्हेरियस पॉवर्स ऑफ आय आपण कॅल्क्युलेट केलेल्या आहेत. बऱ्याचशा पॉवर आपण आयच्या कॅल्क्युलेट केलेल्या आहेत. तर बघा, तर काय करायचं आता, सोल्युशन इज व्हेरी सिम्पल. हा एक कॉम्प्लेक्स नंबरच आहे. सपोज आय राईट दिस कॉम्प्लेक्स नंबर ॲज झेड. झेड इज इक्वल टू आय रेस टू -35. फर्स्ट ऑफ ऑल राईट झेड इज इक्वल टू आय रेस टू -35. देअरफॉर झेड रेस टू आय रेस टू -35. आता -35 काय करायचं, जस्ट यू कॅन रेसिप्रोकलला घेतल्यानंतर काय येणार, 1/i⁵35. 1/i⁵35. आता आपल्याला माहिती आहे, जर डिनोमिनेटरला आय आलं तर कॉम्प्लेक्स नंबरची एलर्जी असते ती तिथं चालत नाही आहे. डिनोमिनेटरला आय ॲट एनी हाव आलंच नाही पाहिजे, त्याचं रिअलमध्ये कन्व्हर्जन करावं लागतं. मग रिअलमध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी ह्याला काय करावं लागेल, ह्याला एकतर आयने मल्टिप्लाय करावं लागेल, किंवा तुम्हाला काय काय व्हॅल्यू आयच्या डायरेक्टली माहीत आहेत त्या डायरेक्टली व्हॅल्यू आपण टाकून देऊया. काय करायचं बघा, 1/i⁵35. 35 हे 4च्या भाषेत लिहायचं. इट कॅन बी राईट ॲज अ फॅशन ऑफ 4 बिकॉज वी नो दॅट i⁴ इज ऑलवेज 1. ओके, i⁴n ॲक्च्युली 1, n इज अ नॅचरल नंबर. i⁴ आणि 4ने जर 35ला डिवाईड केलं तर 4 × 8 दॅट इज 32 येतं. अंडरस्टँड यू. 4×8 32 आणि इथं किती येतं, 3 राहतं. दॅट इज मीन बाय i⁴8 i⁴3 हे जर सगळं आपण एक्सपांड केलं तर ॲटोमॅटिकली 4⁴ × i⁴3 म्हणजे 32 येतं. 32 × i⁵³ केलं तर ते 35 येतं. ओके, इट इज इक्वल टू 1 व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ i⁴? i⁴ची व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे. i⁴ ची व्हॅल्यू आहे 1. i⁴ ची व्हॅल्यू किती आहे 1. 1�8 केल्यानंतर किती आलं, 1च आलं. आणि i³ आपण कसा लिहितो, i² × i लिहितो. म्हणजे i⁴ हे 1च असतं. 1�8 यू गॉट 1. So, i⁴8 is equal to 1. i³ can be expressed as a i² × i. i³ कसं एक्सप्रेस करायचं, i² × i. मग i² ची व्हॅल्यू किती आली, -1 आली. इंटू किती आलं, i आलं. लक्षात ठेवा. म्हणजे ह्याचं फायनल आन्सर असं झालं की झेड इज इक्वल टू, नोटीस दॅट देअरफॉर झेड इज इक्वल टू हे -1 आहे तसं घेतलं आणि 1/i आलं. -1 × 1/i आलं. अकॉर्डिंग टू द प्रिव्हियस डिस्कशन वी नो ऑलरेडी दॅट की जर रेसिप्रोकलला आय आला तर आपण त्याला काय करायचं, त्याचा रिअल नंबर करायचा, जे काही डिनोमिनेटरची टर्म आहे. बट हाऊ टू कन्वर्ट द रेसिप्रोकल कॅन बी कन्वर्टेड इन टू द रिअल नंबर. जो डिनोमिनेटरची क्वांटिटी आहे ती आपल्याला रिअलमध्ये कशी कन्वर्ट करायची, तर एक रॅशनलायझेशन करायचं किंवा डायरेक्टली स्टँडर्ड व्हॅल्यू आयची काय असते, -i असते. 1/i ची -i, कारण ह्याला वरती आणि खाली आयने मल्टिप्लाय करूया. म्हणजे देअरफॉर झेड इज इक्वल टू, लक्षात ठेवा 1/i ची डायरेक्ट व्हॅल्यू काय असते, -i असते, कारण त्याला आयने मल्टिप्लाय केल्यावर i² -1 येतं आणि वरचं i म्हणजे किती आलं, -i. म्हणजे हेचं आन्सर आलं -1 × -i. देअरफॉर झेड इज इक्वल टू काय आलं, आय आलं. झेड इज इक्वल टू किती आलं आन्सर, आय आलं. आता आपला हा कॉम्प्लेक्स नंबर a+ib फॉर्ममध्ये आहे का, तर तो आपण असा लिहू शकतो. झेड इज इक्वल टू ह्याच्यामध्ये इमॅजिनरी पार्ट दिलेला आहे, फक्त काय लिहू शकतो 0 + i. दॅट इज इन बाय इफ यू कम्पेअर दिस कॉम्प्लेक्स नंबर दिस फॅशन, सो यू गॉट a = 0, b = 1 अँड दॅट इज युअर सोल्युशन. हे तुमचं काय असेल, प्रॉपर सोल्युशन असेल. ह्याचं का, तर आपल्याला दिलेला कॉम्प्लेक्स नंबर कोणत्या फॅशनमध्ये लिहायला सांगितला होता, a+ib मध्ये लिहायला सांगितला होता. आणि a ची व्हॅल्यू किती आलेली आहे, 0 आलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये रिअल पार्ट दिलेला नाही, इमॅजिनरी पार्ट फक्त दिलेला आहे. म्हणजे दिलेल्या कॉम्प्लेक्स नंबरमध्ये तुम्हाला a ची व्हॅल्यू आलेली आहे 0 आणि b ची व्हॅल्यू आलेली आहे 1. ती कशी व्हॅल्यू आलेली आहे, तर फर्स्ट ऑफ ऑल i⁻35 कॅन बी ट्रान्सफर इन टू द रेसिप्रोकल सिस्टीम. सो 1/i⁵35 झालं. i⁵35 कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला व्हेरियस पॉवर्स ऑफ आय माहीत आहेत. आय किती असतो, √1 -1. i² किती असतो, -1. त्याच्यानंतर i⁴ 1 असतो. मग 35ला कुणी डिवाईड करायचं, 4ने डिवाईड करायचं. 4 × 8 32 आलं, रिमाइंडर 3 राहिला. मग ह्याच्यामध्ये किती झालं, हे ऑटोमॅटिकली 35 झालं. मग i⁴8 दॅट इज मीन i⁴ इज 1. 1�8 इज 1. i³ कसं लिहितो आपण, i³ म्हणजे i² × i. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ i², -1 × i. म्हणजे आन्सर झालं -i, म्हणजे -1/i झालं. -1/i मध्ये आता i जर डिनोमिनेटरला आला तर त्याची व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला त्याचं रॅशनलायझेशन करावं लागतं, किंवा आपण त्याला खाली आणि वर कोणी मल्टिप्लाय केलं, आयने मल्टिप्लाय केलं. देअरफॉर झेड इज इक्वल टू किती आलं, आय आलं. आणि झेड इज इक्वल टू आय घेतल्यानंतर हे कम्पेअर केलं a + bi बरोबर. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ a इज 0 अँड b इज 1. लक्षात ठेवा, दॅट इज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर कॅन बी एक्सप्रेस इन टू a + bi फॉर्म. हा तुमचा कॉम्प्लेक्स नंबरचा a + bi फॉर्म झाला. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा,
प्रॉब्लेम नंबर सेकंड, आपल्याला सांगितलं की फाइंड द व्हॅल्यू ऑफ, असा प्रॉब्लेम येऊ शकतो CETला वगैरे बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम आलेला आहे. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट, सो आय विल राईट हिअर स्टार. फाइंड द व्हॅल्यू ऑफ 1 + I raised to the power 4 into 1 + 1/I raised to the power once more 4च दिलेली आहे. ओके, ह्याच्या व्हॅल्यू मला काढायची आहे की याची व्हॅल्यू किती असेल. तर ह्याची व्हॅल्यू काढण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही ह्याची 4th पॉवर करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही 4th पॉवर कॅल्क्युलेट केली ह्याची तर खूप लॉंग चेन होईल, त्याच्यामध्ये बायनोमियल थेरम वगैरे तुम्हाला वापरावं लागेल आणि मग ते खूप क्लिष्ट होईल. मग आता काय करूया, 1 by 1 आपण टर्म सोडवूया. बघा, लेटेस्ट कॉलिंग ॲज फर्स्ट ऑफ ऑल झेड इज इक्वल टू 1 + I raised to 4 into 1 + 1/I raised to the power 4. हे असं घेतलं तरी चालतंय. आता दोघाची पॉवर 4 आहे, सो कॅन आय अप्लाय द फॉर्म्युलाज फॉर द इंडायसेस. इंडायसेसमध्ये असं पण आपण करू शकतो, A raised to n into B raised to n इज इक्वल टू AB raised to the power n, असं पण आपण लिहू शकतो. मी हे असं पण लिहू शकतो. इट्स व्हेरी सिम्पल. बघा, इट्स व्हेरी सिम्पल ॲक्च्युली. 1 + I इंटू, आता हे 1 + 1/I ह्या दोघाच्याही रेस्ट टू द पॉवर 4 मी लिहू शकतो. बिकॉज यू नो दॅट ह्याच्या पण डोक्यावर 4 आहे, त्याच्या पण डोक्यावर 4 आहे. तर A raised to 4 into B raised to 4 कॅन बी ट्रान्सफर इंटू A raised to 4 into B raised to 4 कॅन बी ट्रान्सफर इंटू AB raised to 4. बोथ आर द सेम. ब्रॅकेट लिहिले आपण. ओके, आता हे तुम्हाला माहीत आहे की 1 + I इंटू हे ब्रॅकेटमध्ये व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ 1/I. आत्ताच आपण सांगितलं की 1/I ची व्हॅल्यू किती असते, -I असते. का असते, तर रेसिप्रोकलचा जो I आहे ना तो काय करायचा आहे, डिनोमिनेटरचा जो I आहे त्याला ह्या इथं आयने आणि आईने मल्टिप्लाय केल्यावर I × 1 I येतं आणि I² काय येतं, -1 येतं. सो -1 आणि त्याच्यावरती किती आलेलं आहे, I/-1 -I येतं. म्हणजे 1/I कॅन बी ट्रान्सफर इंटू द 1 - I. कुणी ट्रान्सफर केलं, 1 - I ने. 1/I कॅन बी ट्रान्सफर इंटू -I. आता हे लिहिल्यानंतर सर्वांना माहीत आहे A + B A - B ह्याचा फॉर्म्युला आपण स्कूल लेवल अल्जेब्रामध्ये शिकलो. A + B A - B काय असतं, A² - B². देअरफॉर A² - B² म्हणजे 1चा स्क्वेअर काय झाला, 1 झाला, -Bचा स्क्वेअर. B म्हणजे कोण आहे इथं, I, अँड दॅट इज इक्वल टू स्क्वेअर ऑफ I रेस्ट टू द पॉवर 4. सो यू नो दॅट 1 - I² -1 असताना मायनस काय झालं, हे प्लस झालं रेस्ट टू द पॉवर 4. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ 2/4. ह्याच्यात 2/4 आलं अँड दॅट इज व्हॅल्यू ऑफ 16. म्हणजे दिलेल्या कॉम्प्लेक्स नंबरची जी काही व्हॅल्यू आहे ती किती आलेली आहे, 16 आलेली आहे. कसं आपण कम्प्यूट केलेलं आहे सर्वांना समजलं. 1/I आहे त्याच्याऐवजी काय केलं आपण, -I केलं आणि -I केल्यानंतर A + B A - B मॉड्युलो सिस्टीम तयार झाली. A + B A - Bचा स्कूल लेवलचा फॉर्म्युला 7 8 स्टँडर्डमध्ये तुम्ही डिस्कस झालेला आहे. तर A² - B² मायनस दॅट इज मीन बाय B² इज आईज आणि त्याचा स्क्वेअर केल्यानंतर -1 येणार, मायनस प्लस झालं, दॅट इज 1 + 1 रेस्ट टू द पॉवर 4. दॅट इज मीन बाय इट इज अ स्क्वेअर ऑफ 2 raised to the power 4. 2 raised to the power 4 दॅट इज मीन बाय 16. म्हणजे 16 इज द आन्सर ऑफ द गिवन क्वेश्चन. म्हणजे ह्याची व्हॅल्यू काय आली, 16 आली. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहूया. व्हॉट इज द मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्सचे काही एक्झाम्पल विचारात आपल्याला घेत असतात की मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर काय असतं. तर ॲक्च्युली इट्स अ व्हेरी सिम्पल प्रॉब्लेम. मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स बघा, ॲक्च्युली रिअल नंबरमध्ये आपण पाहिलेलं आहे स्कूल लेवलमध्ये की व्हॉट इज मीन बाय इन्व्हर्स. देअर आर 2 इन्व्हर्स ॲक्च्युली. फर्स्ट इज द ॲडिटिव्ह इन्व्हर्स अँड सेकंड वन इज द मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स. हे इन्व्हर्स माहिती असण्यासाठी तुम्हाला ॲडिटिव्ह आयडेंटिटी, ॲडिटिव्ह इन्व्हर्स काढायचं असेल तर तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल यू नो द ॲडिटिव्ह आयडेंटिटी अँड if you find the multiplicative inverse then you know the multiplicative identity. Okay, then we know that बघा, सपोज फॉर एक्झाम्पल इन द रिअल रेसिप्रोकल व्हॉट इज मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ 2 असं जर विचारलं तर असा क्वेश्चन विचारला की व्हॉट इज मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ 2, तर त्याचा आन्सर असा आहे की 2ला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर माझं 1 येतं. तर इट्स व्हेरी सिम्पल, दॅट इज 1/2. म्हणजे काय असतो, 2चा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स किती झाला, 1/2 झाला. इट कॅन बी राईट दिस फॅशन, 2 इन्व्हर्स इज इक्वल टू 1/2. हे झालं त्याचं राईट आन्सर. म्हणजे 2ला कितीने मल्टिप्लाय केल्यावरती 1 येतं, तर 2 मल्टिप्लाय बाय 1/2 यू गॉट 1. मग 1/2चा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स किती असेल, 2 असेल, कारण इन्व्हर्सेस त्याचे काय असतात,
इच अदर असतात. म्हणजे 2चा इन्व्हर्स हाफ असेल तर हाफचा इन्व्हर्स 2चा असतो. म्हणजे 2ला युनिक इन्व्हर्स असतो. का तर 2ला जगामध्ये एकच अशी क्वांटिटी आहे, हाफनेच मल्टिप्लाय केलं 1 येतं, परत कधीही मल्टिप्लाय केलं 1 येत नाही. सो इन्व्हर्स हा काय असतो, युनिक असतो. तसं आपल्याला आता कॉम्प्लेक्स नंबरचा इन्व्हर्स काढायचा आहे. दॅट इज कॉल्ड एज अ मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. सपोज आय विल टेक वन एक्झाम्पल. बघा असं एक्झाम्पल असेल, मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ 2 - 3i. 2 - 3चा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स काढायचा आहे. सो इट इज व्हेरी सिम्पल फॉर्मॅट. ॲक्च्युली 2 - 3iचा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स काढायचं म्हणजे काय, तर 2 - 3iला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केले असता मला 1 मिळायला पाहिजे. ऑब्वियसली तो नंबर कॉम्प्लेक्सच असणार. मग तो काढण्यासाठी एक छोटासा फॉर्म्युला वापरायचा. बघा, अकॉर्डिंग टू द डेफिनेशन ऑफ मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स, तर माझ्याकडे काय करतो, 2 - 3iला सपोज एखादा कॉम्प्लेक्स नंबर घेऊया किंवा एखाद्या के नंबरने मल्टिप्लाय केले तर 1 येतं. काय म्हणायचं, 2 - 3iला के या नंबरने मल्टिप्लाय केलं तर आन्सर 1 येतं. सो आय नीड टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ के. म्हणजे के फाइंड करण्यासाठी काय करावं लागेल, के इक्वल टू 1/2 - 3i. दॅट इज हा इकडे गेला. म्हणजे काय करायचं आता, की हा ॲक्च्युली कॉम्प्लेक्स नंबर आहे. मग हा कॉम्प्लेक्स नंबर झाल्यानंतर काय करावं लागेल, जर डिनोमिनेटरला आय आलं तर आपण काय करतो, डायरेक्टली यू कॉन डन रॅशनलायझेशन. मग रॅशनलायझेशन करायचं म्हणजे काय ना, देअरफॉर के इक्वल टू 1/2 - 3i. ह्याला जर मल्टिप्लाय केलं 2 + 3i डिवाइड बाय 2 + 3i, तर व्हॉट विल हॅपन, इट इज व्हेरी सिम्पल. a - b a + b. काय येणार आहे, a - b a + b. तर काय येणार, a - b a + b मध्ये एक स्क्वेअर, a स्क्वेअर किती आला, 4 आला, मायनस बी स्क्वेअर मतलब 3iचा स्क्वेअर 9, आणि ते आय स्क्वेअर पलीकडलं जे 3चा स्क्वेअर 9 घेतला आणि आय स्क्वेअर -1 असतं ते प्लस लिहिलं, म्हणजे 9 + 4 झालं. आणि ह्याच्यामध्ये हे काय आलं मग, 2 + 3i. ओके, प्रॉब्लेम इज ओव्हर. दॅट इज मीन बाय इफ यू मल्टिप्लाय के इज इक्वल टू 2/13 प्लस 3/13i. हा काय झाला, मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स झाला. कोणाचा, ह्याला. म्हणजे याचा अर्थ काय, 2/13ला. नोटीस दॅट इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. हे काय घेतलेलं आहे मी, समजलं सर्वांना, की 2 - 3iचा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स मला इन्व्हेस्टिगेट करायचा आहे. अकॉर्डिंग टू द डेफिनेशन ऑफ द मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स सेज दॅट इफ यू मल्टिप्लाय बाय द 2 - 3i इंटू के यू गॉट 1. दॅट इज मीन बाय के इक्वल टू 1 - 2 - 3i. बट 2 - 3i जर रेसिप्रोकलला आलं, डिनोमिनेटरला आलं, तर आपल्याला काय टाकावं लागतं, रॅशनलायझेशन करावं लागतं. मग रॅशनलायझेशन घेतल्यावर 2 + 3i डिवाइड बाय काय झालं, 2 + 3i. मग 2 + 3iने इथं मल्टिप्लाय केलं, 2 + 3i तो -3i. यू कॅन अप्लाय द फॉर्म्युला फॉर द a - b a + b. सेम a स्क्वेअर - b स्क्वेअर, माइनस मतलब 3 का स्क्वेअर 9, i का स्क्वेअर -1. सो 9 + 4 13, 2/13 + 3/13. दॅट इज मीन बाय इफ यू मल्टिप्लाय बाय 2/3i 2 - 3i इंटू दिस नंबर यू गॉट 1. तुम्हाला किती मिळणार, 1 मिळणार. म्हणजे मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, रॅशनलायझेशनच करावं लागतं. लक्षात ठेवा, 1 + iचा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स काढायचा असेल तर काय करावं लागतं, 1/1 + i येणार. मग 1 + iचा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स दॅट इज मीन बाय 1 + i मल्टिप्लाय बाय द सम complex number, then you got 1. But what is that complex number, that is mean you can transfer this number into the right side of them. So 1 + i असल्यावर 1 - i डिवाइड बाय 1 + i. म्हणजे ह्याचं रॅशनलायझेशन करायचं आणि तुम्हाला तो कॉम्प्लेक्स नंबर मिळेल. पण म्हणजे मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स म्हणजे काय, त्या कॉम्प्लेक्स नंबरला असा कोणता नंबर आहे दुसरा कॉम्प्लेक्स नंबर की त्याने मल्टिप्लाय केल्यावर 1 येतं, तो सेम नंबर तुम्हाला फाइंड करणे. म्हणजे ही जी काही प्रोसेस आहे दॅट इज कॉल्ड ॲज द मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. ओके, नाव आय वॉन्ट टू स्टॉप दिस लेक्चर. नेक्स्ट लेक्चर वी विल फाइंड द सम JEE problems. They are very important role for the complex number. Okay, bye.